आजचा दिवस चांगला दिवस आहे मित्रांनो, आज आपण शिवनेरी चहा या ठिकाणी पिण्यासाठी आलेलो. आपले सर्व मित्र आहेत, संजय वाघमारे दादा आहेत, अरविंद बेनका आहेत दादा, विशू दादा आहेत, जयेंद्र धांगडा आहेत, अंकेश आहे आणि त्याचे एक मित्र आहे. तर या ठिकाणी आपण खूप छान चाय लागतो. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा आलेलो आहोत चाय पिण्यासाठी. तर बघूया कसं चाय लागतो या ठिकाणी. तुम्हाला सांगतो आम्ही कसं लागतो. आता थोड्या टायमाने आम्ही चाय वगैरे पिऊन झालं ना, दादा भेलपुरी वगैरे खावणार आहे. कारण आज वेशू दादाचा खूप छान दिवस आहे त्याच्यामुळे. मित्रांनो, आपण कासामध्ये आलेले आहोत आणि शिवनेरी चहा पिण्यासाठी या ठिकाणी उत्तम चवीला एकदम गोडस आणि खूप सुंदर असा चाय आहे. तुम्ही सुद्धा या कासामध्ये आलात तर शिवनेरी चहाची चव नक्की घेऊन बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आज आमचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र झालेले आहोत आणि एकत्र झाल्यानंतर आता आम्ही शिवनेरी चहाची मजा घेणार आहोत. सो तुम्ही बघा आणि तुम्ही सुद्धा कधी आलात तरी या ठिकाणी शिवनेरी चहा प्यायला. चव अप्रतिम आहे, खूप सुंदर अशी चव आहे. तुम्ही एकदा तिला चहा पिल्यानंतर तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा तुम्ही या ठिकाणी चहा प्यायला याल. तुम्ही बघितलंच आम्ही या ठिकाणी चाय प्यायला आलेले आहोत. आता आपला आशिष भाई, जयेंद्र दादा, वेशू दादा, संजय दादा, उर्वरित सर्व आपली मंडळी हळूहळू तयारी कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी आलेत आणि आता सर्वजण चाय पिण्यासाठी. आपण शिवनेरी चाय एक शॉप आहे, नवीनच आहे. तुम्ही कधी आलात कशाला तर या दुकानामध्ये नक्की या. ATM आहे, ATMच्या बाजूला जिथे हे शॉप आहे. सो कधीतरी तुम्ही आलात तर तुम्हीसुद्धा या शिवनेरी चायला भेट द्या आणि इथला चहा पिऊन बघा. खूप सुंदर चव आहे, छान छान. आजची चाय कोणाच्या कडून आहे? वैशू दादा कडून. जयापिन निघाला सगळं जण. आता कुठे जायचं? जयापिन सगळं निघाले. जय जय लागला तुला. चाय एक नंबर जबरदस्त. तुम्ही पण इथे चाय पिया. अरे चहा कसा लागला? फार भारी लागला. दादा तुला वाघमारे दादाला एक नंबर चहा. एक नंबर चहा. चला आता आता हे दूध न उंटाचं आहे, म्हशीचं नाही, उंटाचं जबरदस्त.